नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राच्या यूट्यूब वाहिनीसान कथा यात्रा हे पौराणिक कथेतले आज एक कथ म्हळ्यार सुदर्शन चक्र प्राप्ती. श्री विष्णुदेवाक सुदर्शन चक्र कशी प्राप्त झाले म्हणून सांगचे. मस्त असुर आले, दानवाल राक्षसाल काटू जावन देव उठू बेजान गेले. तेन्ना सर्व देव ते विष्णुदेवाला घेतात आणि हमक हांतुल्यान कशी कोणी बाहेर काढ देवा म्हणून सांगता. विष्णुदेव विचार करता वय हे साधारण शेतांद्र नाही, हाके खोड कसं की आपण उपाय कर का म्हणून ठरवून विष्णुदेव एक घनदाट अरण्या वचून थंय आसन घालून महादेवाली भक्ती करच्या बसताच. सतत सतत मंत्रोपचार करून मंत्र घेऊन जप करून महादेवाली आराधना करताच. ते कोण जायना पडे एक मातीचे लिंग तयार करून त्या लिंगाक सद कमल पुष्प कमला फूल 1001 ते देवाल नाव घेऊन भाऊंच्या सुर करताची. सद एक एक नाव घेऊन एक एक फूल घालून तदनंतर ते अभिषेक करचो. हे पळोवन महादेव अति प्रसन्न जाता आणि वच्या कसल जाय तो विष्णुदेवाक वर दिव्या म्हणून बाहेर सरता. बाहेर सरतना तांकां अनेक मात्या येता. ने आता अनेक सान परीक्षा घ्या विष्णुदेवाली म्हणून कसं करता तो विष्णुदेव अभिषेक करचा बेगीन त्या वटीन सरील तेन्ना पटकने एक कमला फुल महादेव काढून घेता. जाले अभिषेक जालो, पुरे फुल वट्ट करून लिंग चककन दवरका लगे विष्णुदेवाला नजर वता लॅक करता 999 1001 कमी फुल. अरे एक फूल खंय गेले हंगा थंय पळयता खंय ना. तर मगेल आज पूर्ण जालें ना मंत्र पुष्पांजली. हे कसं जालें म्हणून मस्त बेजार जाता देवाक. आत कसं करचे तेन्ना विष्णुदेवाक याद येता आपल्याला भक्तान आपल्याक बी अनेक नाव दिल्याची. देवाले कार्याक, तेजाक, बुद्धीक न्हू कितली नाव भक्तान दिलेली आसा. तांतू एक कमलनयन म्हणून नाव आसा. म्हळ्यार कमला म्हणके दोळ आशिल्लो म्हणून. तर मगेल दोळ कमल नव्हे म्हणून एक दोळ काढून विष्णुदेव ते लिंगाचेर दवरता. कसल तेज ते चारी वाटेन रत्न दवरिल्या म्हणके थंय लिंगा आसपास तेज जाता. सर्व देव आश्चर्यान पळयच्या लागताची आणि महादेव बी अति प्रसन्न जाता. ताबडतोब थंय प्रकट जाता विष्णुयत्राक आणि तो दोळ काढून वापस श्री विष्णूक दिता. आणि तुगेले आराधना तुगेले तपश्चर्येक आपण मस्त आनंदित झाला. मागूत असा तू कसं जाय म्हणून, तू कसं तरी हे करता असा म्हणून मागूत असा म्हणून ताका एक सुदर्शन चक्र म्हणून काण दिता. ताका 108 तुदी उरताच. ती उट्टू तुदी धार धार उरताच. तेन्ना देव सांगता हे तुका कोणाक संहार करचे उरल्यार तू सोडित ते तुगे लक्ष पूर्ती जायना पडे, संहार जायना पडे, ते सुदर्शन चक्र वापस तुगे कडेन येता म्हणून सर्व देव लोकांक खुशी निर्माण जाता. तर हे कथेचं बोध म्हळ्यार मनुष्याक नाही देवाक सुद्धा कसले एक तोंदरे संकट येईल तेन्ना मस्त इतले कष्ट करचे पडता, तपश्चर्य करचे पडता, तेन्ना ताका एक बरे फल मेळता म्हणून. धन्यवाद.